भावा, जगातलं सर्वात भारी नातं कुठलं? बहीण भावाचं. एकुलती एक या बिस्किटाची खारी ग उधारीच्या, तू माझी क्यूटशी राजकुमारी ग. जिंदगी हसती या तू हसल्यावर, तू तर लय भारी रे. तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे व्हीजी क्रिएशन एडिटिंग. तर मित्रांनो, चॅनलवरती फर्स्ट टाइम आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण डेली वेगळ्या पद्धती. तर विषय भावांनो असा की रक्षाबंधन 2 दिवसावर येते. त्याच्या आधी व्हिडिओ करायची तयारी चालू असते, व्हिडिओ पाहायचा असतो, करायचा असतो. आपल्या फॅमिलीचे, आपल्या बहिणींचे, भावांचे फोटो घालायचे असतात. तर भावांनो, त्या पद्धतीचा आपण व्हिडिओ घेऊन आले. काय अलाइड मोशनवर प्रीसेट समजत नाही किंवा बेसिकपासून एडिटिंग करायचे, तर तशांसाठी तर व्हिडिओ अजिबात स्किप करा नाही, कारण आपण त्या पद्धतीचा व्हिडिओ घेऊन आहे. अजिबात स्किप करू नका, कारण सिम्पल व्हिडिओ आहे, शिकायसाठी खूप आहे. लास्टला ट्रिक सांगणार आहे, त्यामुळे लास्टपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. आणि मटेरियलचा काही विषय नाही, एका किंवा 2 किंवा 4 टाईपमध्ये आपला पासवर्ड असतो, म्हणजे 4 अंकी टाईप. म्हणजे एका ठिकाणी 2 अंकी आणि दुसऱ्या ठिकाणी 2 अंकी, असा 4 टाईपमध्ये पासवर्ड असतो. आता काही विषय नाही, पासवर्ड मिळाला की मटेरियल घेता येते, काही विषय नाही. पण शिकायला हवं असेल, म्हणजे शिकायचं असेल नक्कीच, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. जास्त काय लांबट लावत नाही, आपण डायरेक्ट विषयाला हात घालूयात. चालतंय? तर आपल्या ॲप्लिकेशनवर जाऊयात. आपल्या ॲप्लिकेशन आहे ते आज काय अलाइड मोशनवर नाही, तर ते कॅपकट ॲप्लिकेशन आहे. ते कुठून भेटते, तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून भेटते. तर जॉईन करा, पहिल्यांदा लिंक आहे त्याची डिस्क्रिप्शनमध्ये. आपल्या ट्युटोरियलला सुरुवात करूया. तर भावना, आपण त्या ॲप्लिकेशनच्या इंटरफेसवरती तुम्हाला ते ॲप्लिकेशन डाउनलोड इन्स्टॉल केल्यानंतर जे काय आपल्या मोबाईलमध्ये होते, त्यावेळेला तुम्हाला अशा पद्धतीचा इंटरफेस दिसेल, न्यू प्रोजेक्ट आणि शॉर्टकट. तर आपल्याला इथं न्यू प्रोजेक्ट करायचा ऑलरेडी. तर न्यू प्रोजेक्टचा म्हणजे तो प्रोजेक्ट केलेला आहे ऑलरेडी, तो इथे डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला म्हणजे इथे दिसेल तुमच्या व्हिडिओमध्ये. ओके, तर त्यानंतर न्यू प्रोजेक्ट फोटोजमध्ये यायचं आहे. व्हिडिओ ऑप्शन दाखवते, स्टॉक व्हिडिओज आहेत, पण त्याचा काय विषय नाही आपण करायचा. इथे एक विषय करायचा, तो म्हणजे हा बॅकग्राऊंडचा फोटो. हा फोटो तुम्हाला 20 ते 25 सेकंदपर्यंत याची ड्युरेशन करून घ्यायची. पहिल्यांदा हा झूम आउट करायचा आणि त्यानंतर अशा पद्धतीनं ठेवायचा. तर वर तुम्हाला ड्युरेशन दिसते, 25 सेकंदपर्यंत आपला गेलेला आहे. बॅकचा आहे तो एंड, म्हणजे एंड्स म्हणजे ॲड आहे ना ती एडिंग, ती तुम्हाला इथं डिलीट करून टाकायची. ऑडिओ, तर ऑडिओचा विषय काय इथं ॲस्ट्रॅक्ट करून घ्यायचा आहे तो व्हिडिओ. आता मी इथं व्हिडिओ घेतला आहे ऑलरेडी, त्यामुळे ते 26 सेकंदाचा ऑडिओ आहे अशा पद्धतीने. तर एकदा तुम्हाला हे झूम आउट करून इथंपर्यंत सेट करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यावरती टच करून याच्यावरती लास्ट ऐकून आहे त्याच्यावरती तुम्हाला ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. त्यानंतर ही कॅपकडे इथून डिलीट करूया. एवढा विषय झाल्यानंतर काय करायचं आहे, सॉन्गवरती टच करून इथं मॅच कट, म्हणजे अलाइड मोशनमध्ये जसं बीटमार्क करतात त्या पद्धतीने आहे, इथं बीटमार्क करून घेतून तुम्हाला सांगतो मी. तर विषय कसा केला आहे बघा. तर जो अलाइड मोशन आपण गुलाबी किंवा जो डार्क कलर दिसतो तसा इथं येलो कलर दिसतोय, त्यामुळे बीटमार्क खतरनाक होते. असा बीटमार्क तुम्हाला करून घ्यायचा आहे, म्हणजे जे बीट आहेत तिथंपर्यंत तुम्हाला तो फोटो ॲड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ओके करून घ्यायचा आहे. तर इतकं कंप्लीट झाले. आता टेक्स्ट झाल्यानंतर जो आपला बीटमार्क येतो तिथंपर्यंत ट्रिम करून घ्यायचा. तुम्हाला सांगतो मी इथं सेकंद. विषय कसा आहे, इथं तुम्हाला जो आपलं 5 सेकंदपासून पुढं तो डिलीट करून टाकायचा आहे व्हिडिओ, म्हणजे जो बॅकग्राऊंड होता तो. त्यानंतर पहिला बॅकग्राऊंड आहे त्याच्यावर टच करून घ्यायचा आहे. टच करून घेतल्यानंतर इथं फक्त एक सेटिंग करायची आहे, ऑपोजिट त्याची याची कमी करून घ्यायची अशी, हॅपी रक्षाबंधनची. त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर मित्रांनो काय करायचा विषय फक्त प्लसवरती इथं एंडिंग दिसते तो डिलीट करून घ्यायचा आहे आणि इथं प्लसवरती टच करून घ्यायचा आहे आणि जो 10 फोटो आहेत ते तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10 हे 10 फोटो जसे बीटमार्क आहेत त्या पद्धतीनं लावून घ्यायचे. आय होप समजलं असेल. त्यानंतर मी इथं बीटमार्कनुसार लावून घेतो पूर्ण व्यवस्थित. जो प्रोफेशनल एडिटिंग जर करायचं असेल किंवा ते व्हॉट्सअपला ठेवायचं असेल, किंवा हा एकदा व्हिडिओ केला की दुसऱ्यांदा करायची गरज नाही, म्हणजे एकदा शिकला की तुम्ही इथून
कडकच एडिटिंग शिकून जाणार, त्यामुळे काही विषय नसतो आपला. त्यामुळे चॅनल तर सबस्क्राईब तर करावंच लागेल तुम्हाला. अशा पद्धतीनं असतो विषय इथं. आणि ही बिटमार्क आहे, त्या बिटमार्कनुसार तुम्हाला हा फोटो ठेवायचा आहे. ही इथं बिटमार्क व्यवस्थित आहे. त्यानंतर हा एक्स्ट्रा पार्ट होतो तो इथून डिलीट करून टाकायचा आहे. त्यानंतर पहिल्या लास्टून फोटो यायचा आहे, त्याच्यावरती तुम्हाला तुमच्या बोटांच्या साईजवरून हे फोटो ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ओके. त्यानंतर हे डेमोसाठी मी वापरलेत फोटो, एका वेबवरून वापरलेत. आणि वेब जर हवी असेल तर फोटोंना व्यवस्थित नीट पहा, तुम्हाला ते वेब समजून जाईल कुठून मी डाउनलोड केलेत. ओके. तर अशा पद्धतीने ठेवायचे, सेट करून घ्यायचे. जसे तुम्ही तुमचे ज्यावेळेस कराल व्हिडिओ, म्हणजे कोणाचेही कराल बहीण भावाचे, त्यावेळेस अशा पद्धतीने सेट करून घ्यायचे. इतकं काम कंप्लीट झाल्यानंतर बॅक यायचं आणि तो ओव्हरले हा ऑप्शन तुम्हाला भेटते. त्यानंतर ॲड ओव्हरलेमध्ये जायचं. फोटो आहेत, डायरेक्ट जे टेक्स्ट आहेत ते टेक्स्ट तुम्हाला ॲड करून घ्यायचे. पहिल्यांदा एक टेक्स्ट आहे तो इथं ट्रिम करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर नेक्स्ट आहे, ॲड ओव्हरलेमध्ये जायचं. नेक्स्टचा जो टेक्स्ट आहे तो घ्यायचा, इथं बिटमार्कपर्यंत यायचं, इथं सेट करून घ्यायचा अशा पद्धतीने. त्यानंतर ॲड ओव्हरलेमध्ये जायचं. तिसरा जो टेक्स्ट आहे तो घ्यायचा आहे, सिम्पल इथंपर्यंत यायचा आहे आणि इथं सेट करायचं आहे. ओके. त्यानंतर पुन्हा एकदा ॲड ओव्हरलेमध्ये जायचं. त्यानंतर विषय काय मित्रांनो, एक शॅडो लागणार आपल्याला. तर शॅडोवरती एक रोटेट करून तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये म्हणजे म्हणजे रोटेट करून तुम्हाला ही खालच्या बाजूस सरकून घ्यायचे आणि तुम्हाला ही एंड ऑफ स्क्रीन म्हणजे जोपर्यंत लास्ट फोटो आहे तिथंपर्यंत तुम्हाला शॅडो ठेवायचे. ओके. इतकं कंप्लीट झालं की त्यानंतर एक ॲड ओव्हरलेमध्ये जायचं आहे आणि लास्टचा जो टेक्स्ट आहे रक्षाबंधनचा कॅलिग्राफीमध्ये खतरनाक असा केला आहे तो इथं सेट करून घ्यायचा आणि तुम्हाला हा एंड ऑफ स्क्रीनपर्यंत जायचं. विषय असा टेक्स्ट आहे जेणेकरून तो खतरनाक दिसणारच आहे, विषयच नाही. त्यानंतर एक मस्तपैकी ट्रान्झॅक्शन इफेक्ट लावायचा, याला बॅक यायचं आहे. पुन्हा एकदा जो आपला टेक्स्ट आहे पहिला त्याला टच करायचा आहे, इन ॲनिमेशनमध्ये जायचं आहे आणि इन ॲनिमेशनमध्ये जे काही इथं म्हणजे शो दाखवते म्हणजे इंटरनेट कनेक्शन हा यूज करणाऱ्याला येणार. त्यासाठी तुम्हाला VPN जोडायचा. VPN कसं जोडायचं मी ऑलरेडी CapCut ॲप्लिकेशनमध्ये 5 व्हिडिओ केलेत, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये किंवा तुम्हाला आय बटनावर भेटेल. आपली ती प्लेलिस्ट बघून घ्या. त्यानंतर ड्युरेशन, त्यानंतर इन ॲनिमेशन जो 0.0, त्यानंतर इन ॲनिमेशनमध्ये बहीण भावाचं. त्यानंतर इतकं झालं की बॅक यायचं आहे, ट्रान्झॅक्शनमध्ये जायचं आहे. नो इंटरनेट कनेक्शन जेव्हा म्हणेल त्यावेळेला तुम्हाला डायरेक्ट VPN जोडायचा आहे. VPN जोडला की डायरेक्ट इफेक्टमध्ये जायचं आहे आणि इफेक्टमधून जायचं आहे आणि लास्टून जो आपला हा इफेक्ट अप्लाय टू ऑल करायचा आहे. 0.9 रेशो ठेवून हा व्हिडिओला प्रत्येकाला द्यायचा आहे. विषय हार्ड दिसणार आहे, काय बघायचंच काम नाही. स्टेटसला ठेवा, व्हॉट्सअपला स्टेटसला ठेवा, काय विषय नाही. काय अडचणी आली तर कमेंट करून सांगा. त्यानंतर बॅक यायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये तुम्हाला ऑल इफेक्ट दिसणार आहे जेव्हा VPN ॲड कराल त्यावेळेला. मूडमध्ये जायचं आहे, डायरेक्ट इफेक्ट सरकवायचे खाली. त्यानंतर इथून तुम्हाला एक इफेक्ट शोधून काढायचा आहे. इथं इफेक्ट आहे तो घ्यायचा. इथं एक इफेक्ट भेटेल तुम्हाला, इफेक्ट शोधूया. तिथं आपण ते इफेक्ट आहे कलर क्वांटिफिटी म्हणून आहे. हा डायरेक्ट कॉपी करून घ्यायचा असा, जोपर्यंत आपला लास्ट व्हिडिओ येत नाही तोपर्यंत. ओके. विषय ॲड झालेला, विषय ॲड. त्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर ॲड ओव्हरलेमध्ये जायचं. ॲड ओव्हरलेमध्ये तुम्हाला एक व्हिडिओमध्ये जायचं आहे. व्हिडिओमध्ये जाऊन इथं एक विषय
45 सेकंदाचा एक इफेक्ट घ्यायचा आहे आणि तुम्हाला हा झूम करून घ्यायचा आहे. स्प्लिटमध्ये जायचं आहे. त्यानंतर इथून थोडं लोडिंग होईल. लोडिंग झाल्यानंतर काय विषय करायचा आहे, थोडं लोडिंग होऊन द्यायचं आहे. फिल्टरमध्ये जायचं आहे. त्यानंतर जो एक्स्ट्रा पार्ट आहे तिथंपर्यंत यायचं आहे. इथे यायचं आहे, स्प्लिट करून घ्यायचं आहे आणि हा इथून डिलीट करायचा आहे. विषय हार्ड एडिटिंग झालेला आहे, बघायचं काम नाही. फक्त तुम्हाला इथं टेक्स्ट आहे, तो टेक्स्ट तुमच्या यानं द्यायचा आहे. आपला इथं व्हीजे क्रिएशन एडिटिंग डेमो काढायचा आहे. फक्त इथनं ओके करायचं आहे आणि पाहिजे त्या पद्धतीने इथं लावून घ्यायचं. लावून घेतो मी. अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे, बघायचं काम नाही. तर असा विषय आहे इथं. आणि पासवर्ड आत्तापर्यंत तुम्हाला समजला असेल. आज काय बोलून दाखवणार नाही, टेक्स्टवर आहे, तुम्हाला पासवर्ड समजला असेल. ओके. तर मित्रांनो, एडिटिंग कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आपले कोल्हापुरी स्टाईल आपण ठेवलेले आहे, त्या पद्धतीने थोडं जरी जमते का मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ एडिटिंग आवडली असेल तर नक्की लाईक करा. आजच्यापुरतं इतकंच होतं. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.